नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? तुम्ही सगळे मजेत असालच आणि मजेत नसलं तरी मजेत राहायला फॅमिली कसं ना. पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करत आहे. आणि आता आम्ही एवढ्या सकाळी चाललेलो आहोत पुण्याला. पुण्याला माझ्या आत्याची वास्तू क्षमते तिकडे आम्ही चाललेलो आहोत. आता आम्ही चाललोय पुण्याला अँड आता आम्ही निघालोय आता घरातून. चाललो रिक्षा स्टँडच्या इकडे. रिक्षा पकडणं मग कल्याणला जाणार. कल्याणवरून आमची गाडी आहे, ट्रेन आहे. मग बघू आता गर्दी आहे की सर मग रिक्षा पकडूया. हो फ्रेंड्स, ट्रेन आता आम्हाला मिळालेली आहे आणि आता आम्ही चाललेलो आहोत कल्याणला. कल्याणला आता आम्ही पोहोचलेलो आहोत आणि गाडी अजून आमची आलेली नाही आहे. तर आता आम्ही इकडे वेट करत आहोत गाडीसाठी. फायनली फ्रेंड्स, ट्रेन आम्हाला मिळालेली आहे आणि चलो फिर पुन्हा चलते. तर मित्रांनो, आता आम्ही पुणे स्टेशनला पोहोचलेलो आहोत. चला मग जाऊया आणि काहीतरी खाऊया. तर फायनली फ्रेंड्स, आता आम्ही पुण्यामध्ये पोहोचलेलो आहोत आणि इंद्रायणी एक्सप्रेसने आम्ही आलो. तर गर्दी होती, खूप सारे रिझर्वेशन होते आणि त्याच्यामुळे एका भल्या मुलाने मला सीट दिली बसायला. मला बसायला सीट भेटली पण साईच्या उभी होती, नंतर तेही बसले थोडा. तर खूप छान असा आमचा प्रवास झालेला आहे. मला साईच्या पण खूप लागले. तर आम्ही नाश्त्यासाठी हॉटेलमध्ये आलेलो आणि साईच्या उप इकडे नाश्ता करतो. तर आता आम्ही नाश्ता करणार आणि मग निघणार दिघीमध्ये जायचं आम्हाला. तर आम्ही आता बसने आणलो. तर आता आम्ही बसने जाणार. चला मग आता आम्ही नाश्ता करून घेतो. हे बघा, खायला सुरुवात पण केली साहेबांनी. कारण सकाळी नाश्ता करणं ऑफिसला जात असतात तर सकाळी कसं नाश्ता करायची सवय आहे त्यांना त्याच्यामुळे. चला मग भेटूया आपण थोड्या वेळाने. तर मित्रांनो, आमचा मस्त नाश्ता करून झालेला. आता आम्ही बस स्टॉपवरती आहो आणि आता अजून बस नाही आली. आम्हाला आलंदीची बस पकडायची आहे, थोडा साईडला विषय आहे. आम्ही बसमध्ये बसलेलो आहोत आणि ही बस मला खूप आवडते. एस टी पण आवडते असं काय नाही, पण ही जरा खुली खुली आहे ना. आणि आता मी चाललेलो आहोत दिघीमध्ये. तर बोला, आम्ही चाललो आहे. आता सीट भेटली आहे, बघू आता किती टाइम लागतो. चला मग जाऊया. सो फ्रेंड्स, फायनली आम्ही दिघीमध्ये पोहोचलेलो आहोत आणि आत्याचा मुलगा आहे तो आम्हाला न्यायला आलेला आहे, अक्षय. हाय फ्रेंड्स. आणि फ्रेंड्स, की आम्ही 6 वर्षातून आज पुण्यामध्ये आलेलो आहोत. तर आम्ही 2 वर्ष साईला होते. साई 2 वर्षाचा होता तेव्हा आम्ही आलेलो होतो पुण्यामध्ये. साईला आळंदीला आम्ही आणलेला होता. तर आता 6 वर्षाचा मध्ये काळ गेला आणि 6 वर्षाने आज आम्ही पुन्हा पुण्यामध्ये एकदा आलेलो आहोत.
तर आता आत्याने आमचा रूम घेतला. साई नाही सोबत. हां पण साई तुम्ही विचार, तुम्ही बघितलं असाल की साई नाही, साई नाही दिसत नाही. तर साई गावी गेलेलं आहे, पतोला गेलेला आहे आईसोबत. तर आता आम्ही चाललेलो आहोत, तर बच्चा आम्हाला घ्यायला आला आहे. तर आता आम्ही जाणार आहोत संभाजीनगरमध्ये. आता आम्ही संभाजीनगरला संभाजीनगरमध्ये जाणार आहोत. तर चला मग आता जाऊया आणि मग तिथे गेल्यावर बाकीचा प्रोग्राम सुरू होणार. तर चला मग तिथे साई चौपा. हॅलो फ्रेंड्स, तर मी गाडीवर बसलेली आहे अक्षयच्या आणि डॉमिनस गाडी आहे. तर पहिल्यांदाच बसलेली आहे. साई चौपा पुढे बसलेले आहेत ॲक्टिवावरती. हॅलो. तर फायनली फ्रेंड्स, मी आता आत्याच्या घरी पोहोचलेली आहे आणि हे या दोन बहिणीच्या मुझे आलेले आहेत. तिथे साईचे पप्पा बसलेले आता. तर डोंबिवली ते पुणा हा प्रवासाचा व्हिडिओ आपण इथे एंडिंग करणार आहोत आणि दुसऱ्या व्लॉगला मी सुरुवात करणार आहे. तर हा होता आजचा छोटासा व्लॉग. जर तुम्हाला आवडला असेल व्हिडिओ तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून बाजूचं बेल बटन ऑन करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त आणि स्वस्त राहा, स्वतःची काळजी करायला विसरू नका. ओके, टाटा, बाय बाय बाय.